केला नाही, मी निषेध सुद्धा सारा कधी नोंदवलेला नाही, मी मोर्चा नेला नाही. कसे लोक असतात. एका नाटकाला गेलो होतो, विनोदी नाटक, आणि खरंच विनोदी नाटक होतं, हास्यास्पद नव्हतं, विनोदी नाटक होतं. सगळे छान रंगले होते, शिट्ट्या टाळ्या. माझ्या शेजारी मात्र दुर्दैवाने एक इतके मख्ख काका बसले होते, आणि मला सवय नाही हो इतक्या मख्ख लोकांच्या शेजारी बसायची. कॉम्प्लिमेंट पुण्यातल्या कोकणस्थ माणसाकडनं कॉम्प्लिमेंट काढणं. आपण खरे बोलतो लक्षात. तर त्यामुळे मला सहनच होईल. इतके स्तब्ध, इतके स्थिर बसले होते, मला तर वाटलं बहुतेक खुर्चीतल्या खुर्चीत हृदय बंद पडून गेलेच जागच्या जागी. ते नाकाशी सूत वगैरे धरतात ना, तसं धरून बघावं असं वाटायला लागलं मला की. पण मध्यंतरात उठले बटाटेवडा. मी त्याला गाठलं तिथे, म्हटलं तुम्हाला नाटक आवडलं नाही का? तर मला म्हणाले गेले कित्येक वर्षात इतकं विनोदी नाटक बघितलं नाही. काय टोन आहे. म्हटलं मग टाळ्या का नाही वाजवत? ते म्हणले कशाला, तुम्ही बाकीचे एवढे सगळेजण वाजवताय की मी एकट्याने नाही वाजवलं तर असा काय आवाज कमी होणार आहे. भवताली संगर चाले तो विस्फारून बघताना, भवताली संगर चाले तो विस्फारून बघताना, कुणी पोटातून चिडताना, कुणी रक्तातून लढताना, मी दगड होनी थिजलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, मी दगड होनी थिजलो रस्त्याच्या बाजूस जेव्हा, तो मारायाला देखील मुझ कुणी उचलले नाही, मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही. धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी, धुतलेला सात्विक सदरा, तुटलेली एकच गुंडी, टकलावर अजून रुजते अदृश्य लांबशी शेंडी. मी पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो, मी पंतोजींना भ्यालो, मी देवालाही भ्यालो. मी मनात सुद्धा माझ्या कधी दंगा केला नाही, मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही. माझं जन्म फळाचा मिळता, माझं जन्म फळाचा मिळता, मी केळे झालो असतो, माझं जन्म फळाचा मिळता, मी केळे झालो असतो. मी असतो जर का भाजी तर भेंडी झालो असतो, मी असतो जर का भाजी तर भेंडी झालो असतो. माझं चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही, माझं चिरता चिरता कोणी रडले वा हसले नाही. मी कांदा झालो नाही, मी मोर्चा नेला नाही, मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा